नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाल चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। राजन तेलींच्या आरोपांना अध्यक्ष मनीष तळवींचं सडेतोड प्रत्युत्तर। कणकवली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची गर्दी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा जमीन व्यवहार संशयास्पद, अनंत पेयणकरांचा आरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। राजकीय द्वेष काढण्याची जिल्हा बँक जागा नाही। राजन तेली स्वतः प्रशिक्षित दरोडेखोर आहेत, त्यामुळे त्यांनी कर्ज वाटपाचे आरोप करणं हास्यास्पद आहे। आमदार निलेश राणेंचं नेतृत्व मानत असाल तर त्यांचा सल्ला ऐका, अशा शब्दात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी सुनावलंय। आता कर्ज घेतल्यानंतर सुद्धा जर कर्ज परतफेड करायची नाही आणि त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांना दरोडेखोर म्हणणार असू तर अशा एखाद्या प्रशिक्षित दरोडेखोराने बँकेवर अशा प्रकारचे आरोप करणं ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे। राजकीय द्वेष, राजकीय राग मनीष दळवी म्हणून वैयक्तिक मनीष दळवीवर असेल, पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे यांच्यावर असेल, तो काढण्याचा, राजकीय द्वेष काढण्याची जागा ही जिल्हा बँक नाही। खरं तर काल आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी त्या ठिकाणी एक ट्विट केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे। ते जर आदरणीय निलेश राणे साहेबांचं नेतृत्व मानत असतील तर त्यांनी त्यांचा सल्ला ऐकावा। राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकीय प्लॅटफॉर्मवर येऊन करावेत, कारण ही जिल्हावासियांची बँक आहे। जिल्हावासियांनी त्यांच्या कष्टातनं कमवलेला रुपया या ठिकाणी डिपॉझिट म्हणून ठेवलेला आहे। 2014 पासून घडणाऱ्या घडामोडींमुळे राजन तेलींचा राग बाहेर येतोय। सतत झालेल्या पराभवानं मानसिक संतुलन बिघडण्याच्या अवस्थेत आहेत। वैयक्तिक वादासाठी जिल्हा बँकेला मध्ये घेऊ नका, समोरासमोर येऊन बोलूया, अशी खरमरीत टीका जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी केली आहे। आपल्याला जिल्हावासियांना माहिती असेल, हे सगळे राग जो आता बाहेर येतोय हा आत्ताचा नाहीये। 2014 पासून अनेक राजकीय घडामोडी झाल्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा पराभव झालाय आणि त्याच्यातनं व्यथित होऊन त्यांचं आता मानसिक संतुलन बिघडल्याच्या अवस्थेपर्यंत ते आलेले आहेत आणि म्हणून ते अशा पद्धतीची पत्रकार परिषदा सातत्याने घेत आहेत। या माध्यमातनं माझी त्यांना विनंती राहील की बँकेला आणि जिल्ह्याला या ठिकाणी आपल्या वादामध्ये ओढण्याची गरज नाही। तुम्हाला राजकीय जे काय आरोप प्रत्यारोप करायचे असेल ते आपण समोरासमोर येऊन करा, त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत। परंतु अनेकांच्या आयुष्यभराच्या योगदानातनं ही उभी राहिलेली संस्था आहे, ही उभी राहिलेली बँक आहे, जी आज राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी राज्यामध्ये डौलाने पुढे जाते आहे। देशामध्ये याचं नावलौकिक आहे। अनेक मार्किंगमध्ये, अनेक त्या ठिकाणी स्पर्धांमध्ये बँक अव्वल राहिलेली आहे। त्यामुळे बँकेवर जर खऱ्या अर्थाने आपण जे पत्रकार परिषदेत सांगतात की आमची बँकेवर प्रेम आहे, बँकेबद्दल आम्हाला आस्था आहे, आणि ती जर असेल तर या सगळ्या वादामध्ये बँकेला ओढण्याची गरज नाही। कर्जदार थकबाकीदार म्हणून जिल्हा बँकेनं राजन तेली यांच्या विरोधात सहकार न्यायालयात दावा दाखल केलाय। या एकाच कर्जाच्या थकबाकीमुळे जिल्हा बँकेचा NPA वाढलाय। नाबार्ड RBI कडून याबाबत कारवाई का केली जात नाही अशी विचारणा होऊ लागली। त्यातूनच राजन तेली यांच्यावर कारवाई केली गेली। त्यात राजन तेलींना 9,49,98,000च्या बदल्यात दंड आणि व्याजाच्या रकमेसह 15,29,60,000ची रक्कम भरावी लागली। यातूनच ते बँकेवर राग काढण्यासाठी पत्रकार परिषदा घेत आहेत, असं प्रत्युत्तर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी दिलं। तसेच आरोप करताना लोगोही वापरल्यानं राजन तेलींवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही दिलाय। कर्जदार म्हणून राजन तेलींचा मुलगा प्रथमेश तेली आणि सर्वेश तेली हे दोघेजण त्या ठिकाणी कर्जदार आणि स्वतः राजन तेली आणि त्यांची पत्नी ही सहकर्जदार आहेत। त्यांना कोर्टाने ऑर्डर केली की हे कर्ज आपण त्या ठिकाणी 10 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण पेड करा। खरं तर त्यांनी माझ्या माहितीनुसार त्याच्या अगोदर पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्याच्यानंतर कोर्टाने त्यांना ऑर्डर केली की पूर्ण पेड करा। त्यांनी
त्यांनी त्या ठिकाणी त्या संदर्भात ॲफिडेव्हिट सुद्धा दिलेलं होतं की आम्ही त्या तारखेला ती रक्कम पूर्ण पेड करू, परंतु त्यांनी ती पूर्ण पेड केली नव्हती. त्याच्यानंतर पुन्हा मुदतवाढ मागितली. कोर्टाने त्यांना पुन्हा 4 आठवड्याची मुदतवाढ दिली आणि काल त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी कर्जफेड ही 9 डिसेंबर 2025 रोजी त्या ठिकाणी केली आणि म्हणून आता त्याच्यानंतरच्या पत्रकार परिषदेला आम्ही स्पष्टपणे त्याचा सगळा तपशील आपल्यासमोर मांडत आहोत की या सगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ज्या गोष्टी मांडल्या आहेत त्याचं मूळ कारण नेमकं काय आहे हे सुद्धा सगळ्यांना खरं तर समजण्याची गरज आहे. त्यांनी त्या ठिकाणी साधारणतः 2021च्या शेवटच्या टप्प्यात जून 2021ला 9,60,00,000 रुपयाचं कर्ज जिल्हा बँकेकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एका जमीन खरेदीसाठी, शेत जमीन खरेदीसाठी घेतलेलं होतं आणि हे कर्ज घेतल्यानंतर त्यावेळी त्या कर्जाच्या मंजुरीच्या वेळी त्यांना 2 वर्ष फक्त व्याज भरणं आणि त्यानंतर त्यांनी कर्जाचा हप्ता भरणं अपेक्षित होतं. परंतु हे कर्ज घेतल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी व्याजाची रक्कमसुद्धा परतफेड करता येत नाही आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला. खरं तर प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असं दाखवलेलं होतं की सुमारे 1.25 कोटीपेक्षा जास्त रक्कम आपल्याला त्याच्या शेती उत्पन्नातून मिळेल आणि आपण कर्ज परतफेड करू, परंतु ते करू शकले नाही आणि मग त्यांनी आपल्या या कर्जाची परतफेड करण्यासाठी बँकेकडे तारण असलेल्या व्यापारी गाळे विकून आपण कर्ज परतफेड करू थोडीफार, त्याच्यासाठी तुम्ही ते तारण गाळे विकण्याची परवानगी द्या अशा प्रकारचा अर्ज केला आणि हा अर्ज 2021 झाला होता. 2022च्या पहिल्या महिन्यामध्ये म्हणजे जेव्हा आमचं संचालक मंडळ अस्तित्वात आलं तेव्हा आम्ही पहिल्याच टप्प्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी हे गाळे विकण्याची परवानगी दिली आणि ते गाळे विकून त्याचे पैसे कर्ज खात्यात भरण्याची परवानगी दिली आणि त्याचवेळी त्यांनी बँकेकडे अजून एक अर्ज केला की आपण दिलेला जो व्याजदर आहे बँकेने, कारण त्यांना ज्यावेळी जून 2021मध्ये हे कर्ज मंजूर झालेलं होतं त्यावेळी या कर्जाचा व्याजदर 15% होता आणि तो व्याजदर आपल्याला परवडत नाही, त्याच्यामुळे माझं मोठं आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे आपण हा व्याजदर आम्हाला कमी करून द्यावा की जेणेकरून माझा आर्थिक ताण कमी होईल अशा प्रकारचा बँकेकडे अर्ज. याच संचालक मंडळाने त्यांना व्याजात सवलत दिली आणि जवळपास एकूण 43,20,000ची सवलत ही बँकेकडनं त्यांना या कर्ज रकमेच्या पोटी दिली गेली. तरीसुद्धा गाळे विकूनही पैसे बँकेकडे भरले गेले नाहीत. व्याजाची सवलत देऊन सुद्धा बँकेचं कर्ज वसूल होत नव्हतं आणि म्हणून जेव्हा हे कर्ज थकबाकी झालं त्यावेळी त्याच्यावरची कायदेशीर कारवाई सुरू करण्याशिवाय बँकेकडे कुठलाही पर्याय उपलब्ध नव्हता आणि या संदर्भात जेव्हा त्यांना बँकेने रीतसर पहिली नोटीस दिली आणि त्यांना सांगितलं की तुमचं थकबाकी असलेलं कर्ज त्या ठिकाणी पूर्णपेड करण्यासाठी आपण पावलं उचला. खरं तर 21 डिसेंबर 2023ला हे खातं थकबाकी झालेलं होतं, NPAत गेलेलं होतं आणि म्हणून बँकेने सातत्याने त्यांना त्याच्यानंतरच्या काळामध्ये पाठपुरावा चालू ठेवलेला होता आणि तो चालू ठेवल्यानंतरही जेव्हा कर्जदार म्हणून आणि थकबाकीदार म्हणून त्यांचा बँकेला कोणताच रिस्पॉन्स मिळेना, बँकेला सदरचं कर्ज वसूल करण्यासाठी कायदेशीर पावलं उचलणं गरजेचं वाटलं, तेव्हा बँकेने पहिल्यांदा त्या ठिकाणी सहकार न्यायालयामध्ये दावा दाखल केला. कारण की जेव्हा मार्च 2023ला
त्यांनी शेवटपर्यंत सांगितलेलं होतं बँकेला की मी मार्चच्या शेवटच्या दिवशी हे पैसे पूर्ण पेड करतो, परंतु त्यांनी त्यावेळी थकबाकी पूर्ण पेड केली नाही आणि जवळपास हजारो थकबाकीदारांची इतक्या वर्षातली सगळी थकबाकीची रक्कम ही 80 कोटीच्या घरात होत होती आणि ह्या एकाच कर्ज खात्यामुळे आमचा NPA हा जवळपास 92 कोटीच्या पुढे गेला। म्हणजे एकाच कर्ज खात्यामुळे आमची बँकेचा बॅलन्स शीटमधला NPA ची वाढ ह्या एकाच कर्ज खात्यामुळे झाली आणि त्यामुळे त्यानंतर नाबार्ड असेल किंवा RBI असेल या सगळ्या यंत्रणेकडनं बँकेला विचारणा केलं गेलं की याच्यावर आपण का कारवाई करत नाही आणि म्हणून मग बँकेला सगळ्याच ज्या न्यायालयीन बाजू आहेत त्या पुढे पार पाडाव्या लागल्यात आणि कायदेशीर कारवाईची पावलं उचलावी लागली। या कायदेशीर कारवाईची पावलं उचलत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अशी भूमिका घेतली की आम्ही हे कर्जच घेतलेलं नाही, आम्ही हे कर्ज अशा प्रकारचं त्याचं मिसयुटिलायझेशन केलेलं नाही। अनेक ज्यावेळी बँकेने चौकशी केली, त्याची तपासणी केली, कारण जोपर्यंत एखादा कर्जदार हा NPA होत नाही तोपर्यंत त्याची डिटेल इन्क्वायरी बँकेला करता येत नाही, परंतु हे कातं थकबाकी झाल्यामुळे बँकेला डिटेल इन्क्वायरी करावी लागली आणि डिटेल इन्क्वायरी केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या कर्जाचं मिसयुटिलायझेशन झालेलं आहे। या संदर्भात आम्ही सहकार न्यायालयात दावा केला आणि तो दावा केल्यानंतर कर्जदाराच्या विरुद्ध आणि बँकेच्या बाजूने ह्या दाव्याचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार न्यायालयाने पूर्ण रक्कम ही कर्जदाराने भरण्यासंदर्भातली ऑर्डर केली आणि त्याच्या संदर्भात अपिलेट कोर्टामध्ये अपील झालं। तिथे त्यांनी सातत्याने तारखा घेतल्या, तिथे त्यांनी सुनावणी झाली, तिथेही त्यांच्या विरोधात निर्णय झाला, कोर्टात गेले। खरं तर त्याच्या व्यतिरिक्त या सगळ्या लोकांच्या नावे असलेल्या सगळ्या जमिनींवर त्या ठिकाणी ताबा घ्या आणि अटॅचमेंट लावा अशा प्रकारची ऑर्डर केली आणि ती ऑर्डर झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी महसूल विभागाकडे पत्रव्यवहार केला। त्यांच्या सिंधुदुर्गातल्या आणि रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच प्रॉपर्टीवर त्या ठिकाणी अटॅचमेंट झाली आणि कोर्टाने ऑर्डर केलेली होती की तुम्हाला कुठलीही प्रॉपर्टी विकता येणार नाही जोपर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं थकबाकी कर्ज आपण भरत नाही। आणि असा कोर्टाचा निर्णय झालेला असताना सुद्धा त्या ठिकाणी आपली बँकेची रक्कम भरणा होत नव्हती आणि म्हणून त्या ठिकाणी पुढची जप्तीची कारवाई सुरू करण्यासाठी पावलं बँकेने उचलली। त्यावेळी त्याच्यातली काही रक्कम त्यांनी भरणा केली आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी अपिलेट कोर्टाकडे जमीन विकण्याची परवानगी मागितली। अपिलेट कोर्टाने त्यांना काही काळाची संधी दिली, परंतु तरीसुद्धा ते भरू शकले नाहीत। शेवटी हायकोर्टामध्ये ही केस गेली आणि हायकोर्टाने त्यांना पूर्ण रक्कम कुठली तरी एखादी जमीन विका आणि पूर्ण रक्कम भरा अशा प्रकारची ऑर्डर केली आणि त्याच्यातनं त्यांना ही पूर्ण रक्कम बँकेला भरावी लागली आणि या सगळ्यातनं आम्ही दिलेल्या 9,49,98,60,000 कर्जाच्या अगेन्स्ट त्यांना 15,29,60,000 एवढी व्याजासह आणि सगळ्या दंड रकमांसह ह्या रकमा भराव्या लागल्यात आणि हे करत असताना कर्जदार म्हणून बँकेने जे सहकार्य करणं अपेक्षित होतं ते त्या पातळीवर बँकेने केलेलं होतं। संचालक मंडळाने सुद्धा त्यांना कर्ज भरण्यासाठी ज्या काही सवलती त्यांनी वेळोवेळी मागितल्या त्या सवलती बँकेने त्यांना दिलेल्या होत्या। असं असताना सुद्धा त्यांनी कर्ज परतफेड करण्यासाठी जी टाळाटाळ केली, जो विलंब केला, त्याच्यामुळे शेवटी न्यायालयीन दावे करावे लागलेत आणि त्याच्यातनं ह्या ऑर्डर झाल्यानंतर त्यांना कर्ज भरावं लागलं। श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे दुसरे भोसले यांना स्वतः प्रदान केलेल्या पावन चरण पादुकांचं दर्शन अक्कलकोट राजघराण्याकडून प्रथमच सावंतवाडी नगरीत भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय। या ऐतिहासिक दर्शन सोहळ्याचं आयोजन सावंतवाडी राजवाड्यातील दरबार हॉल इथं करण्यात आलंय।
यावेळी राजकारणाचे खेमसावंत भोसले, शुभदा देवी भोसले, लखमराजे भोसले, श्रद्धाराजे भोसले यांनी विधिवत पूजन करून चरण पादुकांचं दर्शन सर्वांसाठी खुलं केलं. स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनीही राजवाड्यात स्वामींच्या चरण पादुकांचं दर्शन घेतलं. यावेळी अक्कलकोट संस्थानचे तिसरे श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. कोणतीही प्रशासकीय परवानगी नसताना सांगेली, काजरमळा ते माडखोल अशा 4 किलोमीटर नदीपात्रातील वाळू, दगडगोटे मोठ्या प्रमाणात चोरीला गेल्यात. याबाबत ग्रामस्थांनी तक्रार देऊनही संबंधित महसूल प्रशासनाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. तरी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि वाळूची होणारी चोरी थांबवावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते राजकुमार राऊळ यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही असा इशारा दिलाय. आमचं आंदोलन हे आज माडखोल तेरोखोल नदीमधला गाळ काढायची परवानगी घेतलेली होती आणि त्या परवानगीच्या आधारावर सांगेली गावामध्ये सुमारे 4 ते 5 किलोमीटर असा लाखो टन वाळू गोटे चोरीला गेलेले आहेत. त्याबद्दल स्थानिक महसूल प्रशासन म्हणजे तलाठी, मंडल अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर कारवाई होण्यासाठी आमची मागणी आहे. तुमचं म्हणणं आहे की तलाठी आणि यांनी त्यांचं संगनमत आहे? 100% तलाठी आणि मंडल अधिकारी आणि तहसीलदार. कारण एक वर्षापूर्वी दडिये नामक सांगली गावातील रहिवाशांनी नदीपात्रातील वाळू चोरीला होते असं ऑनलाईन तक्रार मुख्यमंत्र्यांनी केली होती. तेव्हा तहसीलदार साहेब त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यानंतर सुद्धा कंटिन्यू रात्रंदिवस मार्च, एप्रिल, मे पर्यंत ही वाहतूक चालू होती. मुद्दा महत्त्वाचा काय तर ATS तपास म्हणजे माडखोल नदीपात्रातला एक मिनिट माडखोल नदीपात्रातला गाळ हा सांगली सीमेनजीक नार्वेकर नामक जमिनीमध्ये ठेवलेला आहे. याचा प्लॅनिंग कसा आहे बघा की माडखोलचा गाळ दाखवणे आणि सांगलीचा गाळ आणून त्या डेपोट टाकणे आणि ATS तपास लावणे, तपास मैजरपट्टी घेणे आणि ब्रास वाळू विक्री चालू करणे हा त्याचा प्लॅन. पण सांगलीतील बऱ्याचशा ग्रामस्थांनी आम्हाला निदर्शनाला दिले की सांगली ओवळा ते सांगली आजूबाजूच्या नदीपात्राच्या जंगलामध्ये अशी लाखो ब्रास वाळू ह्या वाळू माफियांनी चोरून ठेवल्या. त्याला हातभार आहे पूर्णपणे तहसीलदार साहेब सावंतवाडी आणि स्थानिक तलाठी आणि मंडल अधिकारी आंबोली हे याला जबाबदार आहे. त्यामुळे ह्या लोकांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तुम्ही आता गावाच्या वतीने सगळे आहात की? माडखोल गावाच्या वतीने आम्ही आलेलो आहोत. कारण माडखोलचे आमचे जे महसूल विभागाच्या ज्या मॅडम आहेत आमच्या गोरे मॅडम, त्या मॅडम ह्याचा प्रकारच माहीत नाही. पोलीस पाटील स्थानिक माडखोलचे विचारायला गेले ते म्हणतात तुमचा काही संबंध नाही. पण संबंध नाही तर हा प्रकार कुठचा आहे? आता अशी माडखोलची परवानगी आहे नदीपात्राचा गाळ काढण्याची, मग अशी परवानगी सांगितली आहे का? असे बरेचसे प्रश्न त्यांना उलट सुद्धा विचारतात. ते मंडल अधिकारी आणि तलाठी काय बोलतात सांगलीचे की सांगलीचा गाळ काढलाच नाही. मग आता मला सांगा एक 4 किलोमीटर जो गाळ काढलेला आहे तिथे मोठमोठे खड्डे पडले, नदी बसली आहे. मग बाकी कुठेच बसलेली नाही. तेवढाच भाग कसा काय बसलाय खाली? स्थानिक लोक सांगतायत की इथला गाळ काढतायत. स्थानिक लोकांची कंप्लेंट झाल्या. पण तलाठी, मंडल अधिकारी आणि तहसीलदार ह्या संगनमताने साटेलोटे असल्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे. सांगली परिसरातला जो गाळ काढला त्यामुळे गाळ काढताना ते काय करतात की चर मारतात नदीमध्ये चर मारून ते काय करतात पाणी सगळं घालून टाकतात. पहिलं पाणी घालवलं जातं. हा पाणी घालवायचा कार्यक्रम त्यांचा कधी होतो? नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतो. नोव्हेंबरमध्ये आता गेल्या नोव्हेंबरमध्ये त्यांनी केलेला आहे त्याचा. आणि पाणी आता आम्हाला जो पाणी प्रॉब्लेम आहे तो सांगली परिसरातल्या लोकांचा जो पाणी प्रॉब्लेम काय होणार आहे, मार्चपासून पुढे पाणी मिळणार नाही. आता गेल्या वर्षी पण तसं झालं. हे सतत किती वर्ष, 3 वर्ष झालं आहे, 4थं वर्ष चालू आहे. 3 वर्ष काढतात ते. त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी जडियांनी तक्रार केली की आमच्याकडचं हे वाळू काढले आणि आता ते काय म्हणतात आम्ही काढलीच नाही वाळू. मग ती तक्रार झाली कशी? आणि त्या तक्रारीचं उत्तर तुम्ही काय दिलं तेव्हा काय दिलं? जर वाळूच नाही काढली आम्ही तुमच्या भागात तर माहिती का की मार्च नंतर आम्हाला पाणी पुरवठा कमी होतो सांगली परिसरात बागायतदारांना.
बागायत ज्यांच्या नारळ पोपळी बागायत आहे त्यांना पाणी पुरवठा कमी होतो आणि पाणी पुरवठा कमी पाणी नदीचं आटलं की विहिरीनं पण पाणी कमी होतं त्याचा पर्याय आहे. आलं लक्षात. जर चोरी झालीच नाही म्हणतात आम्ही काढलंच नाही म्हणतात तिथले तर मग चोरी केली कोणी. आणि आता सध्या चोरीचं आम्ही पकडून दिली त्यांना तरी त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. एक चोरी पकडून दिली महिन्यापूर्वी बाबा आलमेडा म्हणून एका व्यक्तीने ती काढली आणि त्यांनी कबूल पण केलं महसूल पथकासमोर. तर त्याच्यावर कारवाई त्याला फक्त नोटीस दिली त्यांनी काय कारवाई न करता नोटीस आणि त्यांनी कबूल केलं मी काढली म्हणून. सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नांदगाव वाघेरी येथील मार्केट यार्डच्या जमिनी खरेदी व्यवहारात हे जमिनीचे सरकारी मूल्य 3,04,43,000 रुपये असताना दुय्यम निबंधक श्रेणी 1 कणकवली यांनी चुकीचे मूल्यांकन करून शासनाचा 7 ते 8 लाखाचा महसूल बुडवलाय. त्याचप्रमाणे जिल्हा बँकेनं 1,75,00,000 रुपये किमतीच्या जमिनीसाठी 1,70,00,000चे कर्ज कोणत्या निकषात मंजूर केले असा सवाल करताना झालेला हा संपूर्ण व्यवहार संशयास्पद असून याची सखोल चौकशी व्हावी ही आपली मागणी असून याबाबत प्रसंगी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कणकवली तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर यांनी दिली आहे. मी काही दिवसापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्याकडे 15/9/25 रोजी एक माहिती मागवली होती. त्याला कारण असं होतं की पालकमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून प्रसिद्धी झाला होता जिल्ह्यातला. त्यापैकी एक कणकवली वाघेरी येथे उभारण्यात येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीची जमीन खरेदी केल्याची सरकारी रक्कम किती व कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेले कर्ज किती व कोणत्या बँकेकडून घेतले अशी मी त्यांच्याकडे माहिती मागवली होती. तर मला सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री तुळशीदास रावराणे यांनी मला अशी माहिती दिली की वाघेरी मौजे तालुका कणकवली सिंधुदुर्ग येथील सर्वे क्रमांक 17/45/1746 एकूण 4 हेक्टर 91.91 आर 49,100 चौरस मीटर एवढी जमीन त्यांनी खरेदी केली. ती खरेदी केलेलं खरेदी खत 1,75,00,000 एवढ्या किमतीचं खरेदी खत केलं त्यांनी. त्या 1,75,00,000च्या अगेन्स्ट 1,70,00,000 सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून कर्ज घेतलं असं त्यांनी मला माहिती दिली. ही कुठेतरी मला माहिती चुकीची वाटली म्हणून मी खरेदी खताची मागणी केली रजिस्ट्रार कणकवलीमध्ये. त्याच्या परत हे खरेदी खत आणि घेतलेलं बँकेचे कर्ज यात तफावत आहे मोठी. 1,75,00,000ला 1 कोटी कर्ज 70,00,000 कुठेच मिळू शकत नाही, कुठली बँक देणार नाही. मग त्यांनी असं मला माहिती दिली आहे की कृषी उत्पन्न समिती बाजार सभापती तुळशीदास रावराणे की त्या जागेची रेडी रेकनर रेट 3,04,42,000 एवढा आहे आणि आपसामध्ये तडजोड करून 1,75,00,000ला आम्ही जमीन घेतली. तुम्ही जमीन किती घेतलात याच्याशी आम्हाला काही लेणं देणं नाही. त्या शेतकऱ्याने कृषी बाजार समितीला फुकट जरी जमीन दिली असती तरी आम्ही प्रश्न विचारला नसता. परंतु तुम्ही 3,04,42,000 रेडी रेकनर गव्हर्नमेंटचा रेट आहे त्याप्रमाणेच तुम्ही रजिस्ट्रारला त्याची फी भरली पाहिजे. त्या फीची किंमत जवळजवळ 15 ते 16 लाख रुपये होते. या लोकांनी 8,27,000 आणि काहीतरी 300 की 600 रुपये भरले म्हणजे 7 ते 8 लाखाचा गव्हर्नमेंटचं महसूल बुडवला या लोकांनी. याच्यानंतर मी खरेदी खत मागवलं. त्या खरेदी खतमध्ये त्यांनी परत गव्हर्नमेंट रेट एका सातबाऱ्यामध्ये 26,22,600 दिला आहे आणि त्याची 50% गव्हर्नमेंट कृषी बाजार समिती असल्यामुळे त्याच्या ह्याच्यात हिशोबाने 13,11,300 एका सातबाऱ्याची किंमत घेतली आहे खरेदी खत. आणि दुसऱ्या सातबाराची गव्हर्नमेंट मूल्यांक 42,71,800 त्याच्या 50% त्यांनी म्हटलंय की 21,35,900 या दोन्हीची
बेरीज केली तर 34,47,200 रेडी नेटवर्कची खरेदी खताची किंमत यांची. त्यांनी खरेदी खत 1,75,00,000. बरं, ही गव्हर्नमेंटकडनं आम्ही माहिती मागवलेली माहिती आहे. ज्या रजिस्ट्रारने माहिती दिली आम्हाला त्या रजिस्टर माहिती मागवलेली माहिती. यात आपल्या मनाचा किंवा पदरचा आपण काय घालून बोलतो असं काहीच नाही. मग 34,47,200 त्याचं सगळं मूल्यांकन करून त्यांनी 1,75,00,000 खरेदी दाखवली. 1,75,00,000 महसूल भरला. पण माझ्या माहितीप्रमाणे 3,04,42,000 एवढा त्याचा महसूल त्यांनी भरायला पाहिजे. हा पहिला भ्रष्टाचार यांचा कृषी बाजार समितीचा. दुसरी गोष्ट, 1,75,00,000 1,70,00,000 कर्ज दिलंय. हा बँकेचा भ्रष्टाचार. ह्या कुठल्या नियमात बसून बँकेने दिलं ह्याची मी बँकेकडे जेव्हा माहिती मागितली त्यावेळी मला बँकेनं असं दिलं उत्तर की आम्हाला सहकारी बँक माहिती अधिकार लागू होत नाही. जिल्हा बँक ही सहकारी कायद्याखाली नोंद झालेली बँक आहे. सबब सहकारी बँक माहिती अधिकार लागू नसल्याचे तसेच तुम्ही बँकेकडे मागणी केलेली माहिती त्रयस्थ माहिती असल्याने तुमचे 3/12/25 रोजी माहिती अधिकार अर्जाचा बँक विचार करू शकत नाही असं पत्र दिल्यामुळे मी आज जिल्हा सहउपनिबंधक यांना त्याची तक्रार केली बँकेच्या विरोधात. यांच्या आता उत्तराची मी वाट बघणार आणि हे सुद्धा जर उत्तर सरळ आलं नाही तर मी येत्या काळात कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग, कणकवली रजिस्ट्रार तावडे ते जबाबदार आहे या गोष्टीला सगळ्याला. त्यांनी मोठी चूक केलेली आहे. त्यांनी त्यांच्या खरेदी खतात सुद्धा म्हटलंय की 3,04,42,000 एवढं मूल्यांकन त्याचं आहे. त्याच्या 50% आम्ही खरेदी घेतोय. पण तुम्ही खरेदी फुकट करा आमचं त्याला दुमत नाही. पण 3,04,42,000 रुपयाची रजिस्ट्रेशन फी त्यांची घेतली पाहिजे होती म्हणून तावडे जबाबदार द्यायला. आणि बँकेने जे 1,75,00,000 खरेदीला 1,70,00,000 रुपये कर्ज कसं दिलं त्याच्यामुळे या तिघांना मी पार्टी करून उच्च न्यायालयात मी रीट दाखल करणार आहे. कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटल हे याची तोडफोड करण्यात आली आणि त्यानंतर डॉक्टर संघटनेकडून निषेध व्यक्त होतोय. आपल्यासोबत डॉक्टर आहेत. सर नमस्कार. रुग्णालयाची तोडफोड नागवेकर यांची हॉस्पिटलची झालेली आहे. डॉक्टर संघटनेकडून निषेध व्यक्त होतोय. काय सांगाल या संदर्भात? सर्वप्रथम सगळ्या डॉक्टरांच्या वतीने म्हणजे आमच्या ज्या संघटना आहेत IMA इंडियन मेडिकल असोसिएशन, त्याच्यानंतर डॉक्टर्स फ्रायडे क्लब, डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लब, फ्रायडे क्लब कणकवली या तिन्ही संघटनामार्फत आम्ही जी 18-19 वर्षाची मुलगी दगावली गेलेली आहे तिच्या प्रती आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत हे आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो. पण हे सगळं करत असताना एखाद्या डॉक्टरचं हॉस्पिटल फोडणं, तिकडील स्त्री कर्मचाऱ्यांना मारहाण करणं, तिकडच्या महिला डॉक्टरांना मारहाण करणं हे निश्चितच निषेधार्थ आहे. आणि ही सिंधुदुर्गची संस्कृती नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. ही वेगळी संस्कृती सिंधुदुर्गात जी काय उदयाला पाहू शकते, नवीन उदयाला येते, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. एखाद्या डॉक्टरची चुकी आहे असं आपणात वाटत असेल तर जे काही कायदेशीर मार्ग आहेत त्या सनदशीर मार्गानं डॉक्टरविरुद्ध तक्रार करणं, जे कलमं असतील, अटेम्प्ट टू मर्डर असेल किंवा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा वैद्यकीय निष्काळजीपणा असेल, ही निश्चितपणे आपण लावू शकतो, त्याच्याविरुद्ध कोर्टात दाद मागू शकतो. पण कायदा स्वतःच्या हातात घेणं, हॉस्पिटलची तोडफोड करणं आणि स्त्रियांना मारहाण करणं किंबहुना स्त्री डॉक्टरना मारहाण करणं हे कुठच्याच समाजाला शोभा देणारं नाही. आणि ह्या प्रवृत्तीचा आम्ही तीव्र शब्दात या तिन्ही संघटना IMA, DFC आणि फ्रायडे क्लब कणकवली ह्या तीव्र शब्दात आम्ही याचा निषेध करीत आहोत. तुम्ही एक दिवसीय संप देखील करता आहात, काय सांगा त्याबद्दल? हो, समाजामध्ये हा मेसेज जाणं खूप गरजेचं आहे की अशा प्रकारची प्रवृत्तीला खतपाणी घालणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी
या जिल्ह्यातले सगळे 800 डॉक्टर आपापली OPD किंवा ज्याला आपण बाह्य रुग्ण विभाग म्हणतो त्या सेवा आम्ही बंद ठेवत आहोत. म्हणजे 6 वाजता मंगळवारी सकाळी 6 ते बुधवारी सकाळी 6 या 24 तासामध्ये आम्ही OPDतला एकही पेशंट तपासणार नाही आहोत. इमर्जन्सी सेवा मात्र आम्ही चालू ठेवू. आणि या उपर जर पुन्हा अशा स्वरूपाची घटना जिथे हॉस्पिटलची तोडफोड केली आहे किंवा डॉक्टरना मारहाण झाली आहे तर मात्र आम्ही बेमुदत ह्या सेवा बंद करणार आहोत. जर समाज अशा प्रकारे रिॲक्ट होणार असेल तर मात्र आमच्यासाठी खूप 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 हा काळजीचा विषय आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो आहोत की अशा प्रकारच्या गुंडगिरीचं समर्थन आपण कृपा करून करू नये. वेगवेगळ्या संघटना आहेत, आपण काही आपल्या गोष्टी असतील त्या डॉक्टरांपर्यंत आमच्यापर्यंत संपर्क करू शकता, आपण याच्या कमिट्या नेमू शकतो. पण अशा प्रकारचा कायदा हातात घेणं हे कधीही स्वीकार्य नाही होणार आहे. पण मला एक मुद्दा सांगू इच्छितो की ज्यावेळी ही तोडफोड झाली रुग्णालयात ती मुलगी जी मरण पावली, उपचार म्हणजे शस्त्रक्रियेनंतर हे सगळं झालं, नातेवाईकांनी तोडफोड केली, बहुसंख्य ते लोक जमाव मोठा आलेला, याबद्दल आपलं काय नेमकं मत? कसं आहे ना, एखादी मृत्यू ज्यावेळी होतो त्यावेळी कुठच्याच डॉक्टरला आपल्या रुग्णाचा मृत्यू व्हावा असं वाटत नाही, किंबहुना तो त्याचा हेतूही नसतो. मानवी शरीराची जी रचना आहे ती इतकी क्लिष्ट आहे की काही वेळा अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे याच्यामध्ये त्याची शहानिशा करणं हे खूप अत्यंत गरजेचं असतं आणि मग आपल्या भावना प्रकट करणं हे महत्त्वाचं असतं. आणि हे अशा प्रकारच्या गोष्टी करून कसलंच नुकसान भरून येणारं नाही आहे. आपण डॉक्टरचं हॉस्पिटल तोडलं किंवा डॉक्टरला मारहाण केली त्यामुळे झालेलं नुकसान भरून येणार आहे का? तर त्याचं उत्तर निश्चितच नाही असं आहे. किंबहुना अशा प्रकारच्या जर गोष्टी घडत राहिल्या तर याच्या पुढे ज्यावेळी रुग्ण गंभीर होईल त्यावेळी कुठचाच डॉक्टर हात लावायला धजावणार नाही आहे. एक तर सिंधुदुर्गात डॉक्टरांची संख्या कमी आहे, नवीन डॉक्टर येणारे आहेत त्यांची संख्या कमी आहे, आणि मग त्याच्यावर जर अशा प्रकारचे हल्ले व्हायला लागले तर या सिंधुदुर्गाची परिस्थिती वैद्यकीय दृष्ट्या ही अत्यंत हालाकीची होणार आहे. आज जर आपल्याला वाटत असेल की आपण काहीतरी खूप मोठं कार्य केले डॉक्टरचं हॉस्पिटल फोडून, तर येणाऱ्या पुढच्या 10 वर्षांमध्ये याचे परिणाम समस्त सिंधुदुर्गवासियांना भोगावे लागणार आहेत, अशी मी धोक्याची चेतावणी आपणा सगळ्यांना देतो आहे. तर मी कृपा करून अशा प्रकारचं गैर कानूनी कृत्य किंवा गैरकायदेशीर कृत्य करू नका. आपल्याला कायदेशीर हक्क आहे आणि त्या सगळ्या सनदशीर मार्गानं तुम्ही याच्या विरुद्ध दाद मागावी, एवढीच मी आपणाला प्रार्थना करतो. एक शेवटचा प्रश्न, आता बंद ठेवला आहात तरी देखील समजा उद्या ह्या अशा घटना ज्या एक मागे देखील झालेल्या काही आहेत, काल देखील झालेल्या आहे, काय नेमका पर्याय असतो तुमच्याजवळ आणि काय तुम्ही नेमकं त्याच्यावर सांगा? नाही, अशा स्वरूपाचे जर हल्ले पुन्हा डॉक्टरवर होणार असतील तर सिंधुदुर्गातले 80% डॉक्टर्स यांची प्रॅक्टिस 20 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे. आम्ही सारेजण निवृत्त होणार आहोत. कारण ज्या समाजाला जर अशी गरजच राहणार नसेल, डॉक्टरांचे हॉस्पिटल फोडण्याकरताच वापरणार असतील, तर मग आम्ही फक्त OPD जास्तीत जास्त बघू, हॉस्पिटल बंद करू. आमच्या गरजा, आम्ही साधी सोपी कोकणातलीच माणसं आहोत, आमच्या गरजा खूप कमी आहेत. जे काय मिळेल ते खाऊन पिऊन आम्ही सुखी आहोत. रात्रीची जागरणं वाचतील, शरीराची हेळसांड वाचेल आणि आम्ही पण या सगळ्या गोष्टींमध्ये शांतपणे आमचं आयुष्य चिंतित राहू. त्यामुळे हा समाजासाठी आमचा मेसेज आहे की अशा प्रकारचं जर कुठचाही हल्ला पुन्हा हॉस्पिटलवर झाला तर आम्ही आमचे जे काही शूज म्हणतात ते दावणीला टांगू आणि शांतपणे आमचं आयुष्य व्यतीत करू. निश्चितच हे होते डॉक्टर शेट्ये यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचे हल्ले होणे निषेधार्ह आहे. आम्हाला देखील दुःख झालेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं या संदर्भात 1 दिवसाचा संप देखील या सर्व डॉक्टर असोसिएशनने घेतलेला आहे. त्याच्यानंतर ते जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट देखील घेणार आहेत. त्यामुळे आता या डॉक्टर नागवेकर यांच्या या हॉस्पिटलवर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात सर्वच डॉक्टर निषेध आता व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल भागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.
राणा कोंडाकर मी हॉस्पिटलमध्ये आलो होतो गुरुकुल हॉस्पिटलमध्ये आलो होतो तुमचा मी आज संप आहे जाऊ हॉस्पिटल आम्ही इथून परत निघालो. कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डॉक्टरांनी आज 1 दिवसाचा संप असल्याचे सांगितलेलं आहे आणि निषेध व्यक्त करत आहेत. आपण बघितलं त्याच अनुषंगाने कणकवली जर परिस्थिती बघितली तर आपण कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आहोत. या कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांनी जे कणकवलीच्या आजूबाजूच्या गावातील जे रुग्ण आहेत ते सध्या कणकवली या उपजिल्हा रुग्णालयात दाखल होत आहेत. आपण गर्दी देखील पाहतो आहोत. बाह्य रुग्ण नोंदणी तपासणी जो विभाग आहे या ठिकाणी आपण बघतोय की ही रांग लागलेली आहे. पद्धतीने काही जे रुग्णाचे नातेवाईक आहेत ते वाट बघत आहेत, नंबर लागेल कधी आणि आपण जे केस पेपर आहे तो घेऊन डॉक्टरांकडे तपासणीसाठी कधी जाऊ याची देखील वाट बघत आहेत. कारण आता बघतोय तर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहेत त्या संप असल्यामुळे काही ठिकाणी म्हणजे हा जिल्हा उपजिल्हा रुग्णालयाचा आधार हा रुग्णांना घ्यावा लागतो आहे. आपण काही रुग्ण आहेत, काय सांगाल किती वेळ तुम्ही रांगेत उभे आहात? अर्धा तास झाला. काय सांगताय? होय, कधी आलाय, किती वेळ रांगेत तुम्ही उभे आहात? अर्धा तास झालाय. कशासाठी उभे आहात? डॉक्टर तपासण्यासाठी. काही जण तपासण्यासाठी आहेत, पण ही जी आहे ती बाह्य रुग्ण नोंदणी विभाग आहे. काका किती वेळ रांगेत उभे आहात आणि किती वेळ लागतो? 15 मिनिटापूर्वी तिथे केस पेपरसाठी होतो. त्यानंतर आता पुन्हा जी पुढची प्रोसिजर काय त्यांची असते त्या प्रोसिजरला आहोत. तर त्याला किती वेळ लागेल काय सांगता येणार नाही. ते साधं शुगर तपासणीचं फक्त होतं. ते आता पुन्हा तो केस पेपर मिळाल्यानंतर आपण 19 नंबरला जाणार. म्हणजे बराच वेळ लागतो. खाजगी रुग्णालय त्यांना गव्हर्नमेंटमध्ये जर सोय नसली तर खाजगी रुग्णालयात लोक जातात. आता गोरगरिबांसाठी काय इथे व्हायच नाही, उपचारच नाही त्याच्यावर. म्हणण्यासाठी डॉक्टर नाही, वेळोवेळी लोक गोरगरीब काय करणार. खूप म्हणजे लोकांना एवढी गरज होती की हॉस्पिटलमध्ये यायचं म्हणजे पण टेन्शन येतं. कारण जे नवीन डॉक्टर आहेत ते काही उपचार करतात. आता माझ्या वेळी पण झालेलं आहे. मी ते आलेली माझ्या म्हणजे छातीत दुखायचं म्हणून ॲसिडिटीमध्ये बनलेले अटॅक म्हणून सांगितलं, ईसीजी प्रॉब्लेम सांगितला. तिथं ओरोसला गेली, ओरोसला पण काय नाही बोलले. तिथं बांबोळी गेले आणि बांबोळीसारख्या ठिकाणी आम्ही दर आठवड्याला 15 आठवड्याला आम्ही बांबोळीला जातो. म्हणजे मिस्टरांचं ऑपरेशन झालं, आम्ही माती पण बांबोळीलाच झाली. इथे सोय नसल्यामुळे एवढे लांब जावं लागतं आम्हाला. तिथे एवढ्या नर्स वगैरे सगळ्या डॉक्टर सगळे चांगले बोलतात किंवा चांगले ट्रीटमेंट देतात तिथे. आणि आपल्या गव्हर्नमेंट इथे आपल्या जवळ असून पण त्याचा आम्हाला उपयोग होत नाही. नाव काय? माझी मी 4 वर्ष कोरोनापासून मिस्टरांना घेऊन बांबोळीला दर 15 आठवड्याने आम्ही जातो. त्याच्याशिवाय आयुष हॉस्पिटल म्हणून आहे पेडण्याला, भार्गवला आयुर्वेदिक. तिथे पण खूप चांगली सोय आहे. तिथे पण आम्ही आता कमीत कमी दर 15 आठवड्याला 15-20 माणसं जातो. तिथे पण आपल्या सिंधुदुर्गात असं एकही हॉस्पिटल नाही की बाबा गोरगरिबांना त्याचा फायदा होईल. तर त्याच्यामुळे त्यांना ते काहीतरी सोय करावी सरकारने, एवढंच म्हणणं आहे. आमच्या महिन्याच्या गोळ्या न्याव्या लागतात आणि सर्दी खोकल्याचा पण आजार आहे, कमरेचा आजार आहे. त्यामुळे गोळ्या घेणं आमचा कंपल्सरीच आहे. आज गर्दी आहे रुग्णालयात भरपूर. अशीच असते हमेशा. गर्दीमध्ये लाईन लावून हातपाय आणि गर्दी आहे असं सांगतायत. आपण बघितलं तर आज सगळं खाजगी रुग्णालय बंद असल्यामुळे आता ह्या उपजिल्हा रुग्णालयाचा आधार हे आता सगळं रुग्ण घेताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश मुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सध्या भाजप नेते राजन तेली आणि ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे. या भेटीनंतर उमटलेल्या प्रतिक्रियांवर आता राजन तेली यांनी अत्यंत स्पष्ट आणि आक्रमक भूमिका मांडली आहे. माझ्या वैयक्तिक जीवनात कोणीही ढवळाढवळ करू नये. नाईक यांच्याशी झालेली भेट राजकीय नसून वैयक्तिक होती. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे असं त्यांनी सांगितलंय. ट्विट केल्यानंतर संध्याकाळी तुम्ही वैभव नाईक यांची भेट घेतलात. मी कोणाची भेट घेतली नाही आणि तुमची माहिती चुकीची आहे. मी माझ्या घरी होतो. काय घरी असताना एखादी व्यक्ती आली तर काय आपल्याकडे कोकणात आदर सत्कार सगळ्यांचा आहे. त्यामुळे चुकीची गोष्ट आपण या ठिकाणी करू नये अशी माझी सगळ्या मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे की आपण एक चांगलं वातावरण ह्या जिल्ह्यातलं राहावं म्हणून सगळ्यांशीच बोलणं चालणं हे असतं. त्याला राजकीय रंग आपण देऊ नये. वैयक्तिक जीवनात कोणी ढवळाढवळ करू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना
हात जोडून विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा राजकारणाशी अर्थ लावणे, हे जे सगळे रिलेशन असतात किंवा कोणी घरी यावं कोणी घरी येऊ नये, हे काय याच्यात काय राजकारणाचा रंग असू शकत नाही. त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीशी चौकशी एखादी करणं, जाता येताना एकाने हाक मारणं म्हणजे काय राजकीय त्याला रंग चढत नाही ना. मी घरी असताना एखादी व्यक्ती आली बा काय कसं काय, तर ते काय त्याच्यात काय मीडियामध्ये येण्यासारखी गोष्ट काहीच नाही आहे. जिल्हा बँकेच्या सर्व प्रकरणावर आणि आपल्या भूमिकेबद्दल लवकरच आमदार निलेश राणे यांच्याशी संवाद साधणार आहे. आपली भूमिका काय आणि त्यामागील विचार काय हे स्वतः आमदारांना सांगणार आहे, असं माजी आमदार राजन तेलींनी स्पष्ट केलंय. तेली साहेब, काल तुम्ही जिल्हा बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, मुख्यमंत्र्यांनी देखील तक्रार केली होती. मात्र आज आमदार निलेश राणे यांनी एक ट्विट केलं आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं आहे की युतीमध्ये सध्या चांगलं चाललं आहे, कोणाच्या वैयक्तिक रागापोटी अशा प्रकारची टीका बँकेवर करणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलं. नाही, ते युतीतले नेते आहेत आणि त्यांनी ते म्हणणं काय चुकीचं नाही आहे. पण अशी तुम्ही टीका केल्यानंतर ट्विट आलं, त्यानंतर वैभव नाईक तुमच्या नाही, त्यांनी ट्विट ते वाचलेलं पण नव्हतं. आणि बघा, मी शिवसेनेमध्ये आहे, शिंदे गटामध्ये आहे, त्यामुळे माझ्या कुठल्याही राजकीय याच्याशी वैभव नाईकांचा संबंधच येत नाही. मी काय बोलतो त्याच्याशी किंवा काय करतो त्याच्याशी, किंवा माझे नेते काय निर्णय घेतात त्याच्याशी वैभव नाईकांचा काय विषय येणार आहे. काही चर्चा नाही, त्यांनी फक्त चौकशी केली आणि गेले तिथून निघून. त्यामुळे तसा काय विषय ऑन वे होते. ते कुठे आहे, तर इथे आहे. ते बाहेर मी फिरत असताना, माझा नातू बरोबर होता, मी बाहेर फिरत असताना ते हाक मारली बाहेरून दिसल्यानंतर. तर राजकीय चर्चेचा प्रश्न कुठे आला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राजन तेलींच्या आरोपांना अध्यक्ष मनीष तळवींचं सडेतोड प्रत्युत्तर. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची गर्दी. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा जमीन व्यवहार संशयास्पद, अनंत पेयणकरांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय. धन्यवाद.